झी मराठी, चर्चाही होणारच। कोल्हापूर जिल्हा भारतीय जैन संघटना पश्चिम महाराष्ट्र अंतर्गत कुंभोज गावचे सुपुत्र व माजी जिल्हा परिषदेचे सदस्य पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक बाबासाहेब पाटील अध्यक्ष बाहुबली दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट यांच्या सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक व सहकार क्षेत्रात कार्यरत राहून वेगवेगळ्या कामाद्वारे तन, मन व धनानं समाज उपयोगी अनेक कामं केल्याबद्दल केलेल्या कार्याचा आढावा घेऊन भारतीय जैन समाज संघटनेच्या वतीनं समाजरत्न कृतज्ञता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं। यावेळी त्याचा सन्मान करण्यात आला। यावेळी गौतमचंद मुथा कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष, अशोक कुडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, अभिनंदन खोत महाराष्ट्र राज्य सदस्य, वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, आदित्य पाटील, संमेलन पाटील, जबू भोकरे, प्रदीप पाटील, बबन पाटील, बाबुराव पाटील, पत्रकार राजू मुजावर तसेच परस्पर सेवा सोसायटीचे संचालक सभासद उपस्थित होते। कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे सह कॅमेरामॅन अतुल कसबेकर।